सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला अमित मळगावकर मळगाव सावंतवाडी यांच्या लेखणीमधून साकार झालेली कविता माझी कविता या कविता संग्रहातील विघ्नहर्ता या कवितेला आपल्या भारदस्त मालवणी आवाजात काव्यवाचन केलं आहे ते प्रणय राऊत मळेवाड सावंतवाडी यांनी आणि खऱ्या अर्थाने आपल्या कलाशैलीने या कवितेला जिवंत स्वरूप आणले आहे आणि चाकरमान्याची व्यथा या सुंदर कलाकृती व्हिडिओ स्वरूपात मांडली आहे। स्वराई एंटरटेनमेंटचे व्हिडिओ एडिटर श्री साईसागर वैद्य पेंडूर सातवैंगणी सावंतवाडी। खरा सांगतोय गाववाल्यानं चतुर्थी सण म्हटलो काय मन नाही लागणार म्हणून गणपती गावाक जाऊ नाही मिळाला तर कोरोनान सोडात हाय झुरान मरतुलो। चाकरमान्यांची हीच व्यथा मांडणारी ही मालवणी कविता। कवितेचं नाव असा विघ्नहर्ता। ज्याच्या 60 वर्षभर घरापासून लांब रवलो, ज्याच्या 60 वर्षभर घरापासून लांब रवलो ते 8 दिवस सुद्धा यंदा नशिबात नाही। ज्याच्या 60 वर्षभर घरापासून लांब रवलो ते 8 दिवस सुद्धा यंदा नशिबात नाही। खैतरी वागताना बोलताना आमचा देवा चुकला काय? खैतरी वागताना बोलताना आमचा देवा चुकला काय? तू येतय ते 8 दिवस आमची फक्त चतुर्थी नाही। तू येतय ते 8 दिवस आमची फक्त चतुर्थी नाही। जीवा भावाची माणसा देवा यंदा नजरेत पडायची नाही। जीवा भावाची माणसा देवा यंदा नजरेत पडायची नाही। तू बसतय तो पाठ देवा आमच्या मनातच असा। तू बसतय तो पाठ देवा आमच्या मनातच असा। तुझी आरास सुद्धा देवा तुझ्या लेकरांच्या मनात असा। तुझी आरास सुद्धा देवा तुझ्या लेकरांच्या मनात असा। म्हातारी शितारी घरातली शेजारची परत भेटतीत काय माहित नाही। म्हातारी शितारी घरातली शेजारची परत भेटतीत काय माहित नाही। तू मात्र त्यांका धडधडीत ठेशी ह्यात मुळीच शंका नाही। तुझी आरती यंदा आमच्या कानार पडायची नाही। तुझी आरती यंदा आमच्या कानार पडायची नाही। पण मनात तुझ्या नावाचो गजर झाल्याशिवाय रवाचो नाही। पण मनात तुझ्या नावाचो गजर झाल्याशिवाय रवाचो नाही। असा देवा पुन्हा कधी घडाक देऊ नको। असा देवा पुन्हा कधी घडाक देऊ नको। ह्यो कोरोनाचो प्रभाव आता वाढाक देऊ नको। ह्यो कोरोनाचो प्रभाव आता वाढाक देऊ नको। धन्यवाद।